Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण 4th चॅप्टरचा म्हणजेच द टू जेंटलमॅन ऑफ वेरोना या चॅप्टरचा वर्कशॉप पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आपल्या वर्कशॉपला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट, कंप्लीट द फॉलोइंग. इथे आपल्याला काही सेंटेन्सेस दिले गेले आहेत, ते आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. फर्स्ट सेंटेन्स आहे, क्रॉनिन्स स्टोरी फोकसेस ऑन selfless help and the importance of dedication towards relationship. Second, the narrator bought the biggest basket of the wild fruits to encourage the two brothers. Third, the narrator develops a liking for the two brothers because they are innocent, serious, pleasant and earnest. Fourth, the boys wish to visit the village Potela to sell newspapers. Fifth, so one can conclude from the story that where there is a will, there is way, which means if we wish to do anything passionately, we can easily find out the way to come out of the problem in the way of success. इथे आपला पहिला प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. दुसरा प्रश्न आहे, सॉल्व द पझल ऑफ वर्ड्स फ्रॉम द टेक्स्ट. द क्लूज आर गिवन बिलो. तर ते जे काही हिंट आपल्याला दिल्या गेल्या आहेत किंवा क्ल्यूज आपल्याला दिले गेले आहेत, त्या क्ल्यूजवरून त्या पझलमध्ये बसणारे जे काही वर्ड्स आहेत ते तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पाहायला भेटतील. जसे की फॉर एक्झाम्पल, फर्स्ट डिसअलो फॉरबिड, सेकंड मेक नॉन रिव्हील, थर्ड अनएक्सपेक्टेड मीटिंग एन्काउंटर, फोर्थ गिविंग प्लेजर टू द माइंड, फिलिंग्स और सेन्स एन्जॉयबल प्लेझंट, फिफ्थ सिन्सिअर इनोसंट, सिक्स्थ लुक लाईक रिसेंबल. इथे आपला दुसरा प्रश्न संपतो. आता आपण तिसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तिसरा प्रश्न आहे, लुक आन्सर इन युअर ओन वर्ड्स अँड राईट इन युअर नोटबुक. तुम्ही तुमच्या स्वतःच्या शब्दांमध्ये तुमच्या नोटबुकमध्ये खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. फर्स्ट, व्हॉट इलनेस डिड द सिस्टर सफर फ्रॉम. कोणत्या आजाराने बहीण ग्रस्त होती. आन्सर, द सिस्टर सफर फ्रॉम द डिसीज ट्युबरक्युलोसिस. सेकंड, व्हॉट सरप्राइज्ड द नरेटर वेन ही सॉ द ब्रदर्स द सेकंड टाइम. कथाकाराला दुसऱ्या वेळी जेव्हा त्यांनी भावंडाला पाहिले तेव्हा काय आश्चर्यचकित केले. आणि याचं उत्तर आहे, व्हेन द नरेटर सॉ द ब्रदर्स द सेकंड टाइम दे वेअर शायनिंग शूज इन द पब्लिक स्क्वेअर, इट सरप्राइज्ड द नरेटर. क्वेश्चन नंबर थर्ड, व्हॉट डिड द नरेटर फाइंड अबाउट द बॉयज ॲट द हॉस्पिटल. कथाकाराला हॉस्पिटलमध्ये त्या मुलांसोबत काय आढळलं. आन्सर, द नरेटर फाउंड दॅट the two boys were talking to a girl who is suffering from tuberculosis. Question number 4, what was the touching story told by the nurse. त्या नर्सने सांगितलेली हृदयद्रावक कथा कोणती होती. आन्सर, the nurse told the narrator about the heart-rending story of the boys. Their father was killed in a war and their home was destroyed in the war. Their sister was suffering from tuberculosis. They lived in a shelter and literally starved so that they could pay for their sister's treatment. Fifth question, if the narrator offered the boys a large amount of cash, would they have accepted it? Say why or why not. जर कथाकाराने खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम त्या दोन भावंडांना देऊ केली असती तर त्यांनी ती घेतली असती का. तर घेतली असती तर का घेतली असती, किंवा घेतली नसती तर का घेतली नसती, ते इथे आपल्याला लिहायचं आहे. आणि याचं उत्तर आहे, इफ द नरेटर ऑफर्ड द बॉयज अ लार्ज अमाऊंट ऑफ कॅश दे वुडंट हॅव ॲक्सेप्टेड. द बॉयज वेर रिअली हार्ड वर्किंग अँड ऑनेस्ट. दे बिलीव्ड इन देअर वर्क. दे वुड गेट हेल्प टू गेट वर्क फ्रॉम द रायटर बट नॉट कॅश as they were self-conscientious, or even if they would take it as a loan and would repay him back in installments. इथे आपला तिसरा प्रश्न संपतो. आता आपण चौथ्या प्रश्नाकडे वळूया. चौथा प्रश्न आहे, रीड द टेक्स्ट अँड फाइंड द नाउन फॉर्म्स ऑफ द फॉलोइंग वर्ड्स यूज्ड इन द टेक्स्ट. जे काही स्टोरी आहे ती रीड करा आणि त्या स्टोरीमधून खालील शब्दांचे जे काही नाउन फॉर्म्स आहेत ते तुम्ही शोधून लिहा. फर्स्ट, इम्पॉर्टंट इम्पॉर्टन्स. सेकंड, डेडिकेट डेडिकेशन. थर्ड, ट्रीट ट्रीटमेंट. फोर्थ, नरेट नरेटर. फिफ्थ, ईगर ईगरनेस. सिक्स्थ, ॲपियर ॲपिअरन्स. 7th, amplify amplification. 8,
रिअलायझेशन. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला द टू जेंटलमेन ऑफ द वेरोना या चॅप्टरचा वर्कशॉप संपतो. याप्रमाणेच या चॅप्टरचं चिटचॅट सेशन पाहण्यासाठी व चॅप्टरचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये तो मिळेल, पाहायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.